या सामन्यामध्ये गोवे संघासाठी ते चांगले ठरलं आणि हिवाळघर संघासाठी ते भरपूर मी म्हणेल वाईट ठरलं, जेव्हा आकाशला जीवन दान मिळालं. म्हणूनच तर क्रिकेटमध्ये काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या सामन्याचं चित्र बदलवत असतात. त्याच्यामुळं प्रत्येक वेळोवेळी तुम्ही अलर्ट राहणं महत्वाचं असतं. ओमकार भोईर पहिलं षटक घेऊन मार्गस. तर सलामीची जोडी तुम्ही पाहतात विश्वास आणि त्याच्या सोबतीला विशाल. विश्वास वन ऑफ द एक्सपिरियन्स प्लेअर फ्रॉम सावंदे, एक अनुभवी क्रिकेटर आहे. बऱ्याच वर्षांपासून क्रिकेट सध्या तो खेळत आला. स्ट्रायकिंग एंडला असेल विश्वास पाटील. ओमकार भोईर तयार होतोय. राईट आर्म ओव्हर द विकेट, लेट्स प्ले गेम ऑन. पहिला बॉल, पहिला चेंडू यावेळेला बॅकफूटला गेले. व्हॉट अ शॉट, टिपिकल पॉवर प्लेचा फटका, नजाकत पाहायला मिळाली या फटक्यामागे. बॉल सरळ जातोय बॅकवर्ड पॉइंट सीमेच्या बाहेर. चौकार. बॉल या ठिकाणी आपण पाहू शकता रिप्ले मध्ये रूम मिळाला, त्याचा फायदा उचलला. शॉर्ट वाईड अँड पनिश. चौकार पहिल्याच चेंडूवरती प्राप्त केला. चार धावाने आपण पाहतो ओमकार भोईरचं स्वागत केलं. विश्वास पाटील ऑफ द मार्क विथ द फोर रन्स. यावेळेला पुन्हा एकदा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, कव्हरला फिल्डर उपस्थित, इथे मिस्टेक होणार नाहीये. चौकाराचं चोख प्रति उत्तर दिलंय. फलंदाज बाद. प्लेमध्ये पुन्हा एकदा शरीराचा वेध घेणारा बॉल, पूर्णपणे बॅटरला फॉलो केलं. जसा बॅटर जागा बढत होता तसा गोलंदाजाने बॅटरला फॉलो केलं हे पाहू शकता. लेग समोर जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची आउटसाईड एज बाहेरील कडा घेतली आणि बॉल सरळ कवसला, झेलला जातोय. पहिला खेळाडू बाद झालाय. पहिला धक्का ओमकार भोईरने दिलाय. जसप्रीत बुमराची आठवण करून देणारी ह्याची गोलंदाजी आपण म्हणू शकतो. आणि एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, एका बाजूला आपण जसप्रीत बुमराला धावताना पाहत होतो आणि एका बाजूला ओमकार भोईरला. प्रत्येकाचा खरं तर एक एक आयडॉल असतो. आपण पाहतोय टेनिस क्रिकेटमध्ये असेल किंवा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असेल, प्रत्येकजण एकेका खेळाडूला फॉलो करत असतो. आणि सध्याच्या घडीला आपण पाहू शकता ओमकारच्या गोलंदाजीमध्ये. यावेळेला मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल उडवला हवेमध्ये, स्क्वेअर लेगला पुन्हा मिस्टेक झाली आहे. मोहित त्या ठिकाणी सज्ज होता, राहुल त्या ठिकाणी सज्ज होता आपण पाहतो. आणि चुकी झाली आहे क्षेत्ररक्षकाकडनं, एक धाव देखील पूर्ण झाली आहे. हा रिप्ले तुमच्या समोर. ऑप्शनच्या बाहेरचा बॉल लॉक करण्याचा प्रयत्न होता, प्रॉपर एलिव्हेशन तिथे साधता आलं नाही फलंदाजाला आणि स्क्वेअर लेगला थोडीशी मिस्टेक झाली राहुलकडनं. त्याचा फायदा मात्र फलंदाजी करणाऱ्या संघाला होतोय. जीवनदान मिळालंय कल्पेशला आणि दोन धावा त्या दरम्यान पूर्ण केल्या जात आहेत. धावसंख्या 6 ह्या आकड्यावर जाऊन पोहोचते. सावंदे स्पोर्ट्स सावंदे चालू सीझनमध्ये ते फॉर्मपासून झुंजताना दिसलाय. ज्या खेळासाठी त्यांना ओळखलं जातं तो खेळ मात्र त्यांच्या माध्यमातून आत्तापर्यंत तरी पाहायला मिळाला नाहीये. मात्र या स्पर्धेमध्ये तो खेळ त्यांना साकारावा लागेल. हा चेंडू सोडून दिला ऑप्शनच्या खूप जास्त बाहेरचा बॉल, पंचा व्हाईट बॉलचा इशारा देत आहेत. अवांतर 10 इथे मिळाली आहे आणि स्कोर एका धावीच्या मदतीने पुढे सरकत असताना तुम्ही पाहू शकता 7 जाऊन पोहोचते. खूप जास्त बाहेर काढण्याचा प्रयत्न होता ओमकारचा. पडल्यानंतर कट होताना बॉल आपण पाहिला लेग कटर, एक्स्ट्राच्या मदतीने 7 ह्या आकड्यावर धावफलक. यावेळेला अतिक रिक्त वेगाने टाकण्याचा प्रयत्न होता, दिशेवरती नियंत्रण नाही आहे. बॅक टू बॅक दुसरा व्हाईट बॉल. इथून आता एक चुकी झाली क्षेत्र रक्षकाकडनं आणि त्याचा दबाव गोलंदाजावरती येतोय. सातत्याने ऑप्शनच्या बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला ओमकार भोईरनं, मात्र लगातारचा हा दुसरा व्हाईट चेंडू आपण पाहतोय. अवांतर 10 या ठिकाणी खर्च केल्या जात आहेत. प्रचित 11 खांडपेच्या विरोधात तुम्ही पाहतायत सध्याचा सामना सावंदे स्पोर्ट्स सावंदे या दोन संघादरम्यान. अमोद तारे पुरस्कृत ही टीम आपण सातत्याने अनेक स्पर्धांमध्ये खेळताना पाहिली आहेत. स्लो वन थोडीशी बोट फिरवली आणि इथे मात्र विकेट मिळाली आहे. फलंदाज बाद. ओमकार भोईरला दुसरं यश मिळतंय. फलंदाज कल्पेशला मैदान सोडावं लागेल. बिग विकेट.
अल्केश पाटीलनं झेल पकडली आहे. चांगला झेल विकेटच्या मागे पकडत असताना तुम्ही पाहतायत दुसरं यश या ठिकाणी प्राप्त केलं. ओमकार्ड एक अनुभवी खेळाडू आहे अल्केश आणि त्याच्या हातातून बऱ्याच आपण पाहिले की कधी झेल ड्रॉप झालेला नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाज सय्या रिवर्स अटेम्प्ट केलाय. फटका तर चांगला येतोय. बॉल सर एक सॅक कव्हरला बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा षटकार. रिवर्सच्या माध्यमातून षटकार या ठिकाणी प्राप्त केलाय. क्लास झळकला पहिल्याच फटक्यामध्ये. किती आत्मविश्वास होता, आत्मविश्वासाने भरलेला फटका. सहा धावा, चांगल्या रन्स आहेत. त्यात दोन फलंदाज जरी बाद झाले या षटकामध्ये तरी मी म्हणेल चांगल्या रन्स या ठिकाणी प्राप्त करत असताना सावंदे टीम. ओमकार महागड्या ठरलाय. ओव्हर द विकेट पुन्हा एकदा सज्जवतोय. फुल टॉस आहे. आणखी एक चांगला फटका इनफील्डच्या डोक्यावरून, बिडॉनच्या डोक्यावरून बॉल सरळ लॉंग ऑनला सीमा पार. आणखी एक खणखणीत चौकार. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या तुम्ही पाहताय. टॉस जिंकून बॅटिंग करताना 18 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. मयूरचा क्लास झळकला पहिल्याच 2 बॉलवर. 10 रन्स पूर्ण करत असताना एक रिव्हर्सच्या माध्यमातून षटकार प्राप्त केला. आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय लोव फुल टॉस बॉल मिड ऑन वर होता आणि त्याच्या डोक्यावरनं सर बॉल पाठवला लॉंग ऑनच्या बाहेर. एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर पॉवर प्लेला कॅपिटलाइज करण्याचा प्रयत्न केला. मयूरनं कुठल्याही प्रकारचा दबाव घेतला नाहीये. आपण बऱ्याचदा पाहतोय ना की जेव्हा टॉप ऑफ द ऑर्डरचे 2 खेळाडू बाद होतात तेव्हा येणाऱ्या बॅटरवर थोडासा दबाव असतो. मात्र विदाऊट प्रेशर त्याच्या स्वाभाविक खेळाला त्यानं सुरुवात केली आणि पहिल्या 2 बॉलवर 10 रन्स त्यानं पूर्ण केल्या. 18-2 गडी बाद सध्याची स्थिती तुम्ही पाहताय. टॉस जिंकून जो निर्णय घेतला होता तो निर्णय सुरुवातीला असं वाटत होतं की जेव्हा 2 विकेट गेले होते 8 ह्या आकड्यावरती तेव्हा असं वाटत होतं की निर्णय अयोग्य आहे. मात्र तदनंतर पुन्हा पलटवार पाहायला मिळाला सावंदे टीमकडनं. वार पलटवार तुम्हाला पाहायला मिळतीलच. हा खेळ क्रिकेटचा आहे. युद्ध तुम्हाला पाहायला मिळेलच. कारण हे वॉरियर्स वॉरसाठीच तर खऱ्या अर्थानं आज वडनगर गावामध्ये आलेत. सेकंड ओव्हर आदित्य गोलंदाजी करण्यासाठी येतोय. यानंतर पुढचा सामना जो होणार आहे अर्णव एंटरप्राइजेस खारबाव आणि पवनपुत्र वडपे या दोन संघादरम्यान यापुढे लढत असेल. दोन्हीही कॅप्टनला विनंती आहे की टॉससाठी यावं. अर्णव एंटरप्राइजेस खारबाव आणि पवनपुत्र वडपे नेक्स्ट मॅच. यावेळेला हा चेंडू आपण पाहतोय. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला. विशाल पहिला चेंडूचा सामना करत होता आणि 2 धावा या ठिकाणी जोडल्या गेल्या. 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे जाते 20 यावेळेला पुन्हा एकदा चांगला फटका ऑन द राईज ऑन ड्राईव्ह करत असताना काउस कॉर्नरला बॉल ट्रॅव्हल होतोय. फिल्डर उपस्थित आहेत. मिळेल फक्त सिंगल. सिंगलला स्कोर पुढे सरकत असताना तुम्ही पाहताय धावफलकावरती 21 धावा इथे लागलेत. अवघं दुसरं षटक सुरू असताना दरम्यान ज्ञानेश्वर चिकणे सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. व्हॉइस ऑफ वडनगर सुप्रसिद्ध कवी चिकणे सर आपलं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय बाळमामा चषकामध्ये. 21 धावा धावफलकावरती लागल्यात. दुसरं षटक सुरू असताना पहिल्या फेरीतील हा चौथा सामना तुमच्या समोर.
आज एकंदरीत 9 मॅचेसचं शेड्यूल आपल्याला कम्प्लीट करायचं आहे आणि चौथा सामना सध्याच्या घडीला सुरू. करंट रनरेटचा विचार केला तर 15.75 सरासरीनं धावा जोडण्याचा प्रयत्न झाला आणि याच धावगतीनं धावा जोडल्या गेल्या तर प्रोजेक्टेड स्कोर तुम्ही पाहतायत सहज इथून आपण 60 पर्यंत पाहतोय आणि 60 धावा जर जोडल्या गेल्या तर मी म्हणेल चेसिंग करणं डिफिकल्ट होईल. कारण या अगोदर जुना अंदुरकी संघानं 60 रन जोडल्या होत्या आणि चेस डाऊन करत असताना दामिनी स्पोर्ट वडनगर संघ मात्र परास्त झाला. त्याच्या अगोदर दोन्ही मॅचेस आपण विचार केला तर 50+ 50 वर ज्या ज्या संघानं धावा बनवल्यात ना तो संघ सेफ राहिला या स्पर्धेमध्ये. यावेळेला मयूर साठी फटका फसतोय. एक्स्ट्रा कव्हरचा फील्ड डाऊन दी बॉल विकेटचं पतन. पहिला धक्का खरं तर आदित्यनं दिलाय आणि ओव्हरऑल तिसरा गडी बाद होतोय प्रचित 11 खांडपेचा. होता या बॉल मध्ये पाहू शकता आपण रिप्ले मध्ये बॉलचा खरं तर वर येऊन खेळण्याचा प्रयत्न केला मात्र बॅटच्या स्टिकर वर बॉल तो इथे हिट होतोय. हार्ड लेथला हिट करणारा बॉल. ताकद झोकली होती या बॉल मध्ये. रिप्ले मध्ये स्पष्ट तुम्ही पाहू शकता कवचला खेळण्याचा प्रयत्न. शॉर्ट एक्स्ट्रा कवचचा फील्ड डाऊन दी बॉल. पाठमोरे खरं तर धावत असताना पाठीमागे जात असताना जेल पकडली आहे. तसेच आपण पाहतोय आमने लोणार क्रिकेट असोसिएशन अंतर्गत आपण बरेचसे संघ पाहिले पहिल्या 2 दिवसांमध्ये बाळामामा चषकामध्ये खेळताना आणि त्याचे अध्यक्ष अर्थातच MD साहेब मदनजी दत्तू जाधव साहेब यांचा एक फ्लेक्स आहे. स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनवरती एक फ्लेक्स त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे जय सोनोई वडनगरच्या वतीनं. आणि जरूर साहेबांचं असं म्हणणं आहे की आपल्या फ्लेक्सला जर एखादा बॅटर षटकार रूपानं बॉल हिट करतोय तर त्याला 1100 रुपये पारितोषिक आपण देऊया. क्या बात आहे. यावेळेला कट केला वॉल शॉट. सेन्सिबल क्रिकेट नजाकत पाहायला मिळाली. फटक्यामध्ये ताकद नव्हती मात्र किती चांगल्या पद्धतीने बॉल अडवला. बघा उच्च दर्जाचा खेळ सध्याच्या घडीला सुरू झालाय. गोलंदाजी देखील चांगली होते बॅटिंगही चांगली होते आणि क्षेत्र रक्षणही सध्या चांगलं होतं. ऑप्शनच्या बाहेरचा बॉल स्टेअर करण्याचा प्रयत्न रिप्ले तुमच्या समोर पाहायला मिळेल. 2 धावा तर त्या दरम्यान पूर्णही केल्या जातात. धावसंख्या तुम्ही पाहतात 2 धावांच्या सहाय्यानं 23. रिप्लेमध्ये स्पष्ट दिसेल आणि अंपायर थोडेसे डाऊटफुल आहेत की बाउंड्री चेक करण्यासाठी त्यांनी आता इथे TV अंपायरला देखील सांगितलंय. पाहूया रिप्लेमध्ये. चांगला प्रयत्न केला. दोन धावा या ठिकाणी मिळतील. सेफ आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावांनी संघाची धावसंख्या तुम्ही पाहतात 23 वर. कुठेतरी या षटकामध्ये धावा थांबवण्याचा प्रयत्न केला आदित्यनं आणि तो करावाच लागेल कारण पहिल्या षटकामध्ये तब्बल 18 धावा आल्या होत्या आणि त्याच धावगतीनं धावा जर बनत राहिल्या त्या फ्लोनं बॅटिंग होत गेली तर भरपूर मोठी धावसंख्या समोर उभी राहील. यावेळेला जोरदार अपील झाली आहे. लेग बिफोर विकेटसाठी या ठिकाणी अपील करण्यात आली होती. पंचांचा लेग बाईटचा इशारा येतोय. एक धाव त्या दरम्यान पूर्ण केली आहे. स्कोर एका धावेने पुढे सरकत असताना 24/24 रन्स. अजय पाटील सर सध्या मुख्य पंचांच्या भूमिकेमध्ये तुम्ही पाहतायत. सतीश वाघचौरे न्यू बॅटर. ऑप्शनच्या बाहेर निघून खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क झाला नाहीये. एका धावेने स्कोर पुढे सरकत असताना तुम्ही पाहतात 24/24 रन्स. सेकंड ओव्हर दुसरं षटक सुरू आहे. यावेळेला फटका फसतोय. मिस टायमिंग आहे. विशालची विकेट धोक्यामध्ये. गोलंदाज बॉलपर्यंत पोहोचतोय. चांगला प्रयत्न केला. जवळजवळ शॉर्ट मिड विकेट पर्यंत येऊन झेल घेण्याचा प्रयत्न केला होता गोलंदाजानं आणि त्या दरम्यान फलंदाजांकडे वेळ होती. तब्बल 3 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. गुड रनिंग बिटवीन द विकेट. हाय क्वालिटी क्रिकेट सध्या दोन्ही संघ दाखवत आहेत. उच्च दर्जाचा खेळ दोन्ही संघ दाखवत असताना पाहू शकता रिप्लेमध्ये फार दुरून पूल करण्याचा प्रयत्न केला. ऑप्शनच्या बाहेरचा बॉल ऑन साईडला मिड विकेट क्लिअर करण्याचा प्रयत्न होता आणि किती चांगला प्रयत्न गोलंदाजाचाही पाहायला मिळाला. पहा आपल्या फॉलो थ्रूमधनं अलग होत असताना जवळपास शॉर्ट मिडविकेटपर्यंत अंतर कापलं होतं मात्र अखेर 3 धावा त्या ठिकाणी जोडल्या गेल्या. 2 षटकांच्या अखेरीस तुम्ही धावसंख्या पाहताय 27 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. तसेच आपण व्यासपीठाकडे वळतोय. या ठिकाणी उपस्थित पाहुण्यांमध्ये नवनाथजी सोंगस साहेब अर्थातच माजी सरपंच वडपे जानी शेठ आलेले आहेत आणि त्यांचा शुभ सन्मान आपल्या व्यासपीठावरती केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन भावेश भगत यांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान या ठिकाणी केला जात आहे. पाहू शकता तुम्ही ऑन स्क्रीन माय शुभदार शॉल प्रेमाचं प्रतीक गुलाबाचं फूल आणि
तसेच अनंत चौगुले देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना देखील आपण सन्मानित करत आहोत. बाळ्यामामा चषक 2024 या स्पर्धेच्या माध्यमातून अनंत चौगुले साहेबांचं देखील शुभ सन्मान केला जाईल. जय सोनुआई वडोनगरच्या वतीनं तुम्ही हा क्रीडा सोहळा पाहतायत. भव्य आणि दिव्य क्रिकेटचा महासंग्राम तुम्हाला पाहायला मिळतोय. राजेश पाटील यांच्या शुभस्य हा सन्मान केला जाईल. अनंत चौगुले यांना सन्मानित केलं जात आहे. ऑल टीमची खऱ्या अर्थानं मेहनत पाहायला मिळाली आहे या स्पर्धेच्या यशामध्ये. यावेळेला चांगला फटका, खोलव्या टप्प्याचा बॉल, एक्स्ट्रा कव्हरला फिल्डर उपस्थित, मिस्टेक झाली आहे फिल्डर कडनं, झेल ड्रॉप होतोय आणि दोन धावा आणखी काही जोडल्या जातील. क्या बात आहे, तीन धावा त्या दरम्यान जोडल्या जात आहेत. काय धावतायत वेगानं, चौकार षटकार आले नाही तरी हरकत नाही, मात्र वेगानं आम्ही पळून धावा पूर्ण करू. मागच्या दोन बॉलचा विचार केला तर सहा धावा पळून पूर्ण केल्यात. रिप्ले मध्ये तुम्ही पाहू शकता चांगला फटका होता. एक्स्ट्रा कव्हर क्लिअर करण्याचा प्रयत्न, सहज सोपा झेल होईल असं वाटलं होतं. क्षेत्ररक्षक मोहितकडनं मिस्टेक झाली आणि ओव्हर थ्रो स्वरूपामध्ये आणखी काही रन्स देखील जोडल्या गेल्या. तीसच्या आकड्यावर धावफलक जाऊन पोहोचते 30 रन्स. तीसरा षटकाचा केस सुरू. यावेळेला पुन्हा फटका फसतोय, बॉल हवे मध्ये मिस्टामिंग, कव्हरचा फिल्डर डाऊन दी बॉल, पुन्हा मोहितकडे बॉल होता. आज असं वाटतं की मोहितच्या हातामध्ये बॉल येतच नाहीये. तिथे पहा खराब क्षेत्ररक्षण. एक एक धाव क्रिकेटमध्ये भरपूर महत्वपूर्ण असते, मात्र हे तिसऱ्यांदा असं घडलं जिथे एक धाव ही नव्हती त्या ठिकाणी तीन तीन धावा दिल्यात. म्हणूनच तर क्रिकेटमध्ये फिल्डिंग डिपार्टमेंट देखील तितकंच महत्वाचं असतं जितके बॅटिंग आणि बॉलिंग आहे. रिप्लेमध्ये तुम्ही पाहू शकता वारंवार मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतात, निडरपणे बॅटिंग करतात, त्यांना भीतीच नाहीये. का भीती नाहीये तर कॅचेस ड्रॉप होतात आणि आत्मविश्वास कुठेतरी फलंदाजांचा तिथे वाढतो. त्याच्यामुळे आता थोडंसं मी म्हणेल बॉडी लँग्वेजचा विचार केला तर फिल्डर्स बॉडी लँग्वेज आपण पाहिली तर निगेटिव्हली पाहायला मिळाले. जो पॉझिटिव्ह अप्रोच हवा होता तो दिसत नाही या क्षेत्र रक्षकांमध्ये. पलट वार करावा लागेल, विकेट घ्याव्या लागतील या मॅचमध्ये कमबॅक करण्यासाठी, कारण धावा आता भरपूर वेगाने बनत आहेत. पार्टनरशिपचा विचार केला तर आत्तापर्यंत मागील 3 चेंडूंमध्ये 9 धावा तर पळून पूर्ण केल्यात. क्या बात आहे, 3 वेळा 3-3 हे दृश्य फार कमी वेळा आपण पाहतो. बॅटिंग करण्याचा निर्णय स्वीकारला अंडर फ्लड लाईट. आपण पाहिलंय रन्स चेस होणं भरपूर डिफिकल्ट राहिलंय प्रत्येक संघांसाठी. ओ गुड बॉलिंग, वेगवान चेंडू नयनचा या ठिकाणी आपण पाहतोय. नयन आता इथे स्वतः सांगतोय की आता डॉट शिवाय पर्याय नाहीये, कारण फिल्डर साथ देत नाहीयेत. फुल्लर लेंथ पाहू शकता रिप्ले मध्ये. ओ परफेक्ट वाईड यॉर्कर, उत्तरच नव्हतं फलंदाजाकडे. शांत विशाल सध्या 5 चेंडूंमध्ये 9 वर बॅटिंग करतोय. अन्नादर पॉइंट बॉल आणि केक चांगला चेंडू येतोय. पडल्यानंतर थोडासा मुंडणारा बाहेर वळणारा बॉल होता आणि इथे पहा भरपूर उशिरानं पंचांकडनं व्हाईट बॉलचा इशारा आलाय. रिप्ले मध्ये पाहू शकता व्हाईट बॉल या ठिकाणी आलेला आहे. चला आर्ग्युमेंट होणार नाहीये पंचांसोबत, अंपायर डिसिजन विल बी लास्ट इन अ फायनल. व्हाईट बॉल या ठिकाणी आलेला आहे. एक्स्ट्रा धाव या ठिकाणी जोडली गेली आहे. धावसंख्या तुम्ही पाहता 34 धावा. तीसरं षटक सुरू असताना भावेश भगत यांच्याकडून एक पारितोषिक आलेलं आहे सतीश वाघ चौरेसाठी. प्रत्येक सिक्सरला 500 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाणार आहे. मात्र सध्या स्ट्रायकिंग एंडला तुम्ही पाहतात विशाल आहे. नयनचा हा बॉल फुल टॉस समोरच्या दिशेनं, चांगला फटका स्ट्रेट डाऊन दी ग्राउंड, बॉल सीमा पार, येतोय हा दणदणीत चौकार. अफलातून स्ट्रोक पाहायला मिळाला, फुल टॉस होता, सहज गत्या सरळ रेषेमध्ये स्ट्रोक एक्झिक्यूट केला. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधनं क्रिकेटमधील सर्वात सुरक्षित ठिकाण अर्थातच साईड स्क्रीन समोर डाऊन दी ग्राउंड हा चौकार पाहायला मिळाला. चौकार आणि संघाची धावसंख्या तुम्ही पाहताय 38 वर 38 रन्स. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये सध्या ही धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते. ही धावसंख्या कदाचित मी म्हणेल जे मिसफिल्डिंग कॅचेस ड्रॉप त्याच्यामुळे
8 ते 9 धावा एक्स्ट्रा आहेत स्कोरबोर्डवरती अथवा गोलंदाजी चांगली राहिली आहे, म्हणूनच तर गोलंदाजांना उत्तम क्षेत्ररक्षणाची साथ मिळणं गरजेचे असते. ह्यानंतर पहिल्या फेरीतील शेवटचा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. आरणव एंटरप्राइजेस खारबावच्या विरोधात तुम्ही पाहणार आहात पवनपुत्र वडपे या दोन संघादरम्यान. आजच्या दिवसाचा लॉर्ड्स तुमच्या समोर, दिवस 6वा 6वी रात्र तुम्ही पाहतात. एकता सारंगावच्या विरोधात तुम्ही पहिला सामना पाहिला होता. नयन पुन्हा एकदा सज्ज होतोय. धावसंख्या तुम्ही पाहू शकता धावफलकावरती 38. यावेळेला आणखी एक चांगला फटका एक्स्ट्रा कव्हरला टार्गेट करण्यात आलाय. 1 बाउन्स बॉल ओव्हर द लाईन, 1 for 4 रन्स. आणखी एक चौकार येतोय. काय बॅटिंग करतोय सध्याच्या घडीला विशाल, याच विशालला जीवनदान मिळालं होतं आणि तो अक्षरशः या ठिकाणी मी म्हणेल जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करतोय सध्याच्या घडीला. नयन पुन्हा सज्ज होतोय. हाफ ट्रॅकर पुल करण्याचा प्रयत्न होता, मिड विकेट क्लिअर करायचं होतं, मात्र यावेळेला टायमिंग प्रॉपर झालं नाहीये, प्रॉपर एलिव्हेशन देखील झालं नाहीये. आता इथून समालोचकही बोलणार नाहीयेत कॅचची संधी, कारण कॅचच्या संधीत कॅच ड्रॉप झालेत, आणखी कॅच ड्रॉप झाले त्याच्यामध्ये. पाहू शकता रिप्ले मध्ये ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल. नयनच्या ह्या ओव्हर मध्ये तिसऱ्यांदा संधी चालून आली होती. हा रिप्ले तुमच्या समोर, मिडविकेटचा फिल्डर बॉल पर्यंत आला मात्र पुन्हा मिस्टेक. हे पहा, मिस्टेक्स वरती मिस्टेक्स पाहायला मिळाल्यात. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 44 धावा या धावफलकावरती लागल्यात, 44 रन्स. खूप चांगली टोटल आपण नक्की म्हणूया, कारण ही देखील वाटचाल जवळपास 60 कडे दिसतेय. आणि पहिल्या मॅचपासून मी उल्लेख करत आलो की ज्यांनी ज्यांनी 50 वर धावा बनवल्या ना तो संघ विजयी होताना दिसलाय. त्याच्यामुळे आता ही वाटचाल योग्य ती आहे, योग्य तो प्रवास सध्या सुरू केलाय. अर्णव एंटरप्राइजेस खारबावच्या विरोधात पवनपुत्र वडपे असेल, दोन्ही कॅप्टनला आपण विनंती करूया टॉससाठी यावं. धावसंख्या 44, 3 षटकांच्या समाप्तीनंतर तुम्ही पाहतात जय सोनवाई वडनगर आयोजित बाळामामा चषक 2024 हा बिग शो, भव्य आणि दिव्य शो तुम्ही पाहतात. क्रिकेटचा महासंग्राम, डे नाईट स्वरूपाची स्पर्धा, 40+ क्रिकेट, ठाणा ग्रामीणचं क्रिकेट, आमने लोणार परिसराचं क्रिकेट आणि ग्रामीण क्रिकेट असोसिएशन भिवंडीचं क्रिकेट, भरपूर साऱ्या फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. प्रत्येकाला संधी देण्यात आली आहे जय सोनवाई वडनगरच्या वतीनं. प्रथमेश भोईर अंतिम षटकामध्ये गोलंदाजी करण्यासाठी येतोय. इथून आता किमान मी म्हणेल 5 ते 6 धावांचं षटक कमीत कमी हाता लावं लागेल या मॅचमध्ये पुन्हा कमबॅक करण्यासाठी. आणि इथून ज्या प्रकारे बॅटिंग सुरू आहे मी म्हणेल आणखी 10 रन जर जोडल्या तर 55-56 टार्गेट येईल आणि ते टार्गेट चेझिंग करणं भरपूर डिफिकल्ट होऊ शकतं. सतीश सध्या स्ट्रायकिंग एंडला आणि त्याच्यासाठी सुवर्ण संधी भावेश भगत यांच्याकडून प्रत्येक सिक्सरला 500 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. प्रथमेश अंतिम षटक ऑन साईडला, व्हॉट अ शॉट, फ्लॅट सिक्सर, 6 धावा.
500 रुपये जमा देखील झालेले आहेत की आबा ते भावेश भगत यांच्याकडून पारितोषिक आलेलं देखील आहे, जमा झालेत कॉमेंट्री बॉक्समध्ये. आणखी काही मारले तर आणखी जमतील आणि धावाही तेवढ्याच वेगाने जमतील. 50 आकडा, 50 धाव फलक्यावरती. टाळ्यांचा आवाज तुम्ही ऐकतात खेळाडू कक्षामधून. साऊंड द टीम स्टडी. प्रथमेश हा बॉल पुन्हा एकदा शफल होत असताना भिरकावून देण्याचा प्रयत्न केला. बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. वन मोर मिस्टेक. 6 झाल्या का, किती ड्रॉप झाल्या? 5 झाल्या. चला मोजत राहा. 2 धावा त्या दरम्यान पूर्ण केल्यात. सतीशचा हा बॉल भरपूर उंच गेला होता असं वाटतंय की आज फेविकॉल नाही, फेवी क्विक नाही तर तेल कदाचित लावलं असावं हातांना. ज्या पद्धतीने हातातून बॉल निसटतायत. 2 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत आणि संघाची धावसंख्या तुम्ही पाहू शकता 52. 52 रन्स 3 खेळाडू आतापर्यंत बाद झालेत. प्रथमेश पुन्हा तयार. आणखी एक चांगला फटका. टायमिंग प्रॉपर जुळालाय. सरळ रेषेमध्ये स्ट्रेट डाऊन दी ग्राउंड. आणखी एक चौकार सावंदे टीमसाठी. धावसंख्या वेगाने पुढे नेण्याचा प्रयत्न सतीश करतोय. गुड बॅटिंग. फलंदाजाचा फायदा प्रत्येक फलंदाजाने उचलला. किती चांगली भागीदारी होते सध्या मैदानामध्ये. 56 धावा अब तक 56. यावेळेला थोडासा वेगामध्ये बदल केला. चेंज ऑफ पेस वेगामध्ये बदल करणं गरजेचं होतं आणि अखेर इथे डॉट बॉल आलाय प्रथमेशच्या माध्यमातून. पडल्यानंतर थोडासा आतमध्ये येणारा बॉल इन स्विंगर पाहायला मिळाला. अप्रतिम चेंडूची हाताळणी करण्यात आली. अंतिम षटक सुरू आणि शेवटचे 2 बॉल शिल्लक. पुन्हा एकदा अर्णव एंटरप्राइजेस खारबाव आणि पवनपुत्र वडपे दोन्ही कर्णधारांना आपण विनंती करू या टॉससाठी यावं. यावेळेला पूल करण्याचा प्रयत्न. बॅटच्या स्टिकरवर बॉल लागलाय. प्रॉपर टायमिंग इथे झालं नव्हतं. दुसरी धाव इथे मिळणार का? वेगाने धावलेत आणि इथे पहा आणखी तिसरी मिळणार. ओव्हर थ्रोच्या स्वरूपामध्ये 3 धावा इथे जोडल्या गेल्या. धावसंख्या 3 पुढे सरकत असताना 59 रन्स. मी आज म्हणेल इथून जर या रन्स जर चेस झाल्या नाहीत ना तर क्षेत्ररक्षण विलन ठरणार आहे. 5-5 झेल जर तुम्ही ड्रॉप कराल. 4 वेळा आपण पाहतोय 3-3 धावा देखील पूर्ण केल्या गेल्या. पहिलाच असा सामना आपण पाहतोय की एवढं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. यावेळेला फ्लिक इन फ्रंट ऑफ स्क्वेअर खेळण्याचा प्रयत्न. लॉंग ऑनचा फील्डर डाऊन दी बॉल आणि अखेर शेवटच्या बॉलवर या ठिकाणी झेल पकडली. फलंदाज बाद होतोय. धावसंख्या 59 आणि 60 चं लक्ष येथून सामना जिंकण्यासाठी असेल टीम प्रजित 11 खांडपे समोर. हा रिप्ले तुमच्या समोर. शेवटच्या बॉलवर या ठिकाणी विकेट मिळाली. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. प्रॉपर टायमिंग जुळालं नाही. प्रथमेशला सफलता मिळते. 59 धावा धाव फलकावरती आणि 60 लक्ष. खारबाव आणि वडपे थोडं स्पीडअप करा. आर के बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये टॉस बॉक्स पुरस्कृत करण्यात आलेला आहे आणि तिथे आपण दोन्ही कॅप्टन्स तसेच आमच्या पाहुण्यांचं करूया आपण मनपूर्वक हार्दिकचं स्वागत. नाणेफेकीचा कौल करण्यात येतोय.
पहिल्या फेरीतील हा शेवटचा सामना असेल. आतापर्यंत खूप चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं. टॉस या ठिकाणी केला जाईल. एका बाजूला जय सोनुआई आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहतात बाळ्या मामा. दोन्हीपैकी एक नामांकन करायचं आहे. बाळ्या मामा असं कॉल आहे आणि तेच आलेलं आहे. टॉस या ठिकाणी जिंकलाय टीम पवनपुत्र वडपेनं. मी पाहुण्यांना पुन्हा विनंती करेन की आपण सन्मानार्थ मंचावरती विराजमान व्हावं. दोन्ही संघांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. टॉस जिंकला अंडर फ्लड लाईट नाईट मॅचेस खेळणार आहात. कसं वाटतं ओव्हरऑल स्पर्धेविषयी? खूप चांगलं वाटतंय. खूप चांगले लाईट्स वगैरे आहेत आणि खेळायला मजा येईल. टॉस जिंकला काय निर्णय असेल? क्षेत्ररक्षण घेणार. चालू सीझनमध्ये पवनपुत्र वडपेचा खेळ कसा राहिला? खूप चांगला राहिला आहे. मॅचेस थोड्या जिंकल्यात पण खूप, आणि अजून पण जिंकण्याचा प्रयत्न चालूच आहे. चालू सीझनमध्ये खारबावच्या विरोधात एखादा सामना आठवतोय की तुमचा दोघांमध्ये एखादा सामना झाला होता? मागच्या वर्षा दोनदा झालेला सामना. दोनदा त्यावेळी पराभव केलेला आणि आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू होता. थँक यू सो मच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला असेल. सर्वेश टॉस गमावलं, तुम्हाला आता बॅटिंग करायची. काय टार्गेट आहे मनामध्ये पर्टिक्युलर? 6+ बनवण्याचा प्रयत्न असेल. मॅचेस तू बघितलं असतील, पहिल्या दिवसापासून हाय स्कोरिंग होत आहेत, विकेट चांगली खेळ करते. कोणाकडनं अपेक्षा असतील? बॉलरांनी त्यांचं काम केलं तर आम्ही त्यांना रोखू शकतो. आणि सागर भूषण पहिल्या दोघांकडून जास्त अपेक्षा. काय सांगशील स्पर्धा कशी भरवली? कारण आता तुमची स्पर्धा येते, अर्णव एंटरप्रायजेसची स्पर्धा येते, भरपूर मेहनत लागते स्पर्धा भरवण्यासाठी. काय सांगशील जय सोनुआई वडनगरच्या वतीनं जी स्पर्धा भरवली आहे? डे नाईट फॉर्मॅटमध्ये स्पर्धा आहे, खूपच सुंदर आयोजन आहे. थँक्यू. तुलाही शुभेच्छा असतील तर टॉस या ठिकाणी जिंकलेला आहे पवनपुत्र वडपेनं आणि पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय स्वीकारला. बॅटिंगसाठी टीम अर्णव एंटरप्रायजेस खारबावला इन्व्हाइट केलंय. थँक्यू सो मच. तर मी या ठिकाणी पुन्हा एकदा कॉम्बॉक्समध्ये इन्व्हाइट करेन. या ठिकाणी आपण पाहतोय याच गावचे सुपुत्र अर्थातच व्हॉइस ऑफ वडनगर दानेश्वर चिकणे सर सुप्रसिद्ध कवी आहेत आणि त्यांचा गोड आवाज ऐकणार आहोत सेकंड इनिंगमध्ये. थँक्यू सो मच. हॅलो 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 चेक हॅलो चेक हॅलो हॅलो चेक हॅलो हॅलो. थँक्यू सो मच समीर ठाकरे. माननीय श्री सुरेश बाळेमामा मातृचषक 2024 आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्य सुसर्वदा. आज गणेश जयंती, गणेश जयंतीच्या सर्वच गणेश भक्तांना मनस्वी हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आणि या वडनगर गावच्या ग्रामदेवता आईदेवी सोनुआईच्या चरणी प्रार्थना. हे मैदान ज्यांच्या नावाने ओळखलं जातं ते स्वर्गीय रघुनाथजी पाटील यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. वडनगर गावच्या विकासासाठी ज्या पुण्यात्म्यांनी प्रयत्न केले ते पुण्यात्म्या आज आपल्यात नाही आहेत, त्या सर्व पुण्यात्म्यांना विनम्र अभिवादन करून आज 6व्या रजनीत टेनिस बॉल क्रिकेटवर जीवापाड प्रेम करणाऱ्या तमाम क्रिकेट रसिकांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
मित्रों आपण पाहतात बाळेमामा चषक 2024 आणि या 2024 बाळेमामा चषकची सहावी रजनी आपण अनुभवत आहेत. सावंदे स्पोर्ट्स सावंदे वर्सेस प्रचित इलेवन खांडपे 59 धावाकडून 60 धावांचं लक्ष. अक्षय पाटील हरीश पाटील ही सलामीची जोडी. विशाल पाटील गोलंदाजीसाठी तयार होतोय. लॉंग रनअपने गोलंदाजी करतोय. ओव्हर द विकेट पहिला चेंडू शॉर्ट पिच चेंडू ऑफ स्टम्पच्या किंचित बाहेरचा. छेडखानी करण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर पॉईंट आणि थर्ड मॅन शॉर्ट पॉईंट आपण पाहतोय आणि त्यांच्यामधून गॅप काढण्याचा प्रयत्न केला होता. खाली क्षेत्र हेरलं होतं फलंदाजाने, मात्र पाहतो आपण स्विंग थोडासा नक्कीच अनिमन बॉन्सही मिळाला होता चेंडूला. चांगली सुरुवात करतोय गोलंदाज विशाल पाटील. ओव्हर द विकेट हाही अगदी त्याचप्रमाणे चेंडू आपण पाहतोय. अपील तर भरपूर आहे, अपील आहे मात्र यस. आता मात्र पंचांचं बोट आकाशात आणि पहिला फलंदाज या ठिकाणी होतोय बाद. तर पाहू शकता आपण अगदी अचूक टप्प्यावर मागचा जो चेंडू होता ना कॉपी बुक स्टाईलने हाही चेंडू पडला होता. त्या चेंडूवर आपण बघितलं की पॉईंट क्षेत्रामध्ये मारण्याचा प्रयत्न केला होता. इथे मात्र अंधर आईस कुठे ना कुठे मिडॉपच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न केला होता. थोडासा पुन्हा आपण अनिमिन बॉन्स बघितला आणि आउटस्विंग काय जबरदस्त आउटस्विंग या गोलंदाजाकडे आहे. विशाल पाटीलच्या या गोलंदाजीचं वैविध्य आपण बघितलं. येस आणि बॅटची एज घेऊन चेंडू यष्टी रक्षकाकडे गेला आणि अशा स्थितीत यष्टी रक्षकाकडून चूक होणं खूप कमी वेळा आपण पाहतोय. अगदी सहसोपा झेल. पहिला फलंदाज बाद झालेला आहे. 60 धावांचं लक्ष आहे आणि 60 धावांचं लक्ष पूर्ण करण्यासाठी 24 चेंडू आणि या 24 चेंडूवर किमान एक 5 ते 6 मोठे फटके येणं आवश्यक आहे. प्रचित इलेवन खांडपे या संघासाठी नवीन फलंदाज खेळपट्टीवर येतोय. अल्केश पाटील ओव्हर द विकेट गोलंदाज. हा चेंडू बघा अगदी तोच टप्पा, थोडासा यावेळी मात्र टप्पा अखूड केला होता. कुठे ना कुठे हाफ ट्रॅकर वापरला होता. खांद्याचा जास्त अतिरिक्त खांद्याचा उपयोग केला होता आणि अशा परिस्थितीत आपण पाहतोय की कुठे ना कुठे खेळपट्टीचा जास्त उपयोग जास्त फायदा हा गोलंदाज करतोय. काय लाजवाब गोलंदाजी करतोय. पहिलं पॉवर प्लेचं षटक आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये अगदी अचूक टप्प्याची गोलंदाजी. गोलंदाज तयार. ओहो आणखी एक काय जबरदस्त हा गोलंदाज आपल्या नक्कीच वेगाचा वापर करतोय. पाहू शकता तुम्ही ऍक्शन रिप्ले. चारहीच्या चारही चेंडू अगदी त्याच स्पॉटमध्ये पडले आणि तिथून त्याने अगदी अलगदपणे चेंडू बाहेरच्या अंगाला टर्न केले. वड बॉलिंग बाय विशाल पाटील. आणखी एक त्याचप्रमाणे आपण पाहतोय. इथे मात्र एज लागली. फाईन लेगचा क्षेत्ररक्षक हरकतमध्ये आला आणि पहिली धाव ही तब्बल 5व्या चेंडूवर मिळाली. खूप कठीण परिस्थिती निर्माण झाली इथे प्रचित इलेवन खांडपे संघाला, कारण चेंडू बॅटवर येणं खूप महत्त्वाचं होतं पॉवर प्लेच्या षटकामध्ये आणि टप्पा असा होता की फलंदाज अगदी निष्प्रभ ठरले होते. 5 चेंडूवर 1 धाव आणि 1 फलंदाज बाद. लाजवाब या आजच्या रजनीमधील सर्वोत्कृष्ट गोलंदाजी करतोय हा गोलंदाज. इथे मात्र ड्राईव्ह केलेला आहे. मिडॉंग आहे तिथे नक्कीच फेक केली. ओहो इथे मात्र थेट जर यष्ट्यांवर आदळलं असतं तर पंचांना विचार करावा लागला असता. पाहू शकता आपण रिप्लेमध्ये कशाप्रकारे हा चेंडू फिनिश केला. यस अगदी बाहेरचा चेंडू होता. पुन्हा एकदा आउटस्विंग बघायला मिळाले आपल्याला. मिडॉनचा क्षेत्ररक्षक फील्ड केली होती. यस मात्र थोडीशी अडचण निर्माण झाली होती त्या ठिकाणी. क्रीज पकडण्यासाठी पहिलं षटक संपलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय 2 धावा फक्त धावपळकावर लागलेले आहेत. 60 धावा करायच्यात पहिल्या षटकामध्ये 2, म्हणजे कुठे ना कुठे आता दबावाचा सामना करावा लागेल फलंदाजांना. फ्रंटलाईन फलंदाज कुठे ना कुठे अपयशी झाले. अक्षय पाटील चेंडूची फेक करा. अक्षय पाटीलला बाद झाल्यानंतर उर्वरित हरीश पाटील आणि अल्केश पाटील या 2 फलंदाजांनाही संघर्ष करावा लागलाय. खरं तर जीवन एक संघर्ष असतो. क्रिकेट जेव्हा तुम्ही खेळता मैदानावर जाता त्या मैदानावर संघर्ष करणं अतिशय आवश्यक असतं. यस जॅनिस ओंगल विद्यमान सरपंच वडपे
नक्कीच जे आत्ताच मान्यवर कक्षामध्ये उपस्थित होते आणि त्यांचं आपण स्वागत आणि सन्मान केलं. या स्पर्धेसाठी त्यांच्या मार्फत 3,000 रुपयांचं आर्थिक सहकार्य प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद साहेब, आपलं खूप खूप आभार. आज किस डे, काल खरं तर हक डे होता आणि नावही इतके विचित्र की आम्ही त्याबद्दल काही बोललोच नाही. परवाच्या दिवशी आयोजकांनी मस्त तंदुरी खायला घातली आणि काल पूर्ण दिवसाचा जर विचार केला तर नक्कीच समालोचकांनी मात्र तो दिवस साजरा केला सकाळपासून. अतिशय वाघमोरे वाघचौर येतोय, गोलंदाजीसाठी तयार होतोय. उद्या मात्र नक्कीच व्हॅलेंटाईन डे साजरा केला जाणार. सतीश नेवाले यांकडून गोलंदाजी करतोय ओव्हर द विकेट. खर तर फील्ड रिस्ट्रिक्शन फैलावले गेलेले. पहिला चेंडू पुल केलेला आहे, लूज चेंडू होता आणि त्याचा समाचार घेतलेला आहे. षटकाराने सुरुवात होते दुसऱ्या षटकाची. च्या बाहेर असे हाफ ट्रॅकर हाफ पिच चेंडू नक्कीच फलंदाज सोडत नसतात. हा फटका पहा आपण पाहतोय, बॅकफूटवर गेले फलंदाज, अगदी क्रीजचा उपयोग केला आणि त्यानंतर पुल केला, सेट केलं होतं स्वतःला आणि सेट केल्यानंतर थेट चेंडू पाठवला सीमारेषा बाहेर 6 धावांसाठी. धावसंख्या धावपळकावर 8 लागते. बऱ्याच काळानंतर नक्कीच प्रचित इलेव्हन खांडपे संघाच्या पाठीराख्यांना जल्लोष करण्याची संधी. ड्राईव्ह केलेला अगदी मिडल ऑफ बॅट घेऊन लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक तिथे आहे. लॉंगॉनला दुसऱ्या धावेचा प्रयत्न. ओ, इथे मात्र परिस्थिती अडचणीची निर्माण झाली होती. स्वतः केली होती कारण पहिली धाव जी होती वेगाने पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या धावेसाठी कुठे ना कुठे दोन्ही फलंदाज दिरंगाई केली आणि त्यानंतर वन शॉट चेक करायचा इथे. नक्की तिसरे पंच आपण या, राजेंद्र बजागे असतील आमच्या जोडीला, मॅन फ्रॉम पिंपलगर, एक काल अमर एकता हा संघ ज्यांनी गाजवला. बघूया आपण तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत. गणेश पाटील तुमच्या एंडला चेक करायचं आहे. यस, गोलंदाजीच्या एंडला आपण नक्कीच चेक करूया. बऱ्याचशा वेळेला आपण पाहतोय की क्रीजमध्ये बॅट पोचवण्यास दिरंगाई करत असतात फलंदाज. खरे तर इंटरनॅशनल नियमानुसार जर रेषेच्या आतमध्ये तुम्ही बॅट आणली तरच ती क्लिअर कट लीगल रन मानली जाते. इथे पंच निरीक्षण करतील. इंटरनॅशनल क्रिकेट, टेनिस क्रिकेट जरी वेगळं असलं मात्र नियम हे बऱ्याचशा प्रमाणात, अगदी 99.99% नियम हे सारखेच असतात आणि ते फॉलो केले जातात. इथेही हा नियम निश्चितच फॉलो केला जाईल. आपण पाहतात बाल्यामामा चषक 2024 आयोजक जय सोनोई वडू नवगर आणि राजेश धाकले पाटील. येस, क्लिअर कट बॅट क्रीज मध्ये आलेले पंच, 2 धावा पूर्ण झालेल्या. थँक्यू सो मच राजेंद्र बजाके आमच्या जोडीला होते. नक्कीच येस येस, पाहू शकता नीट अँड क्लीन टेलिकास्ट जबरदस्त. एस के एंटरटेनमेंटच्या माध्यमातून लाईव्ह स्पर्धा आपण पाहतोय आणि काय वर्क होतं कॅमेरा वर्क तिथे. आणि असं कॅमेरा वर्क असलं ना की तिसऱ्या पंचांनाही कुठल्या प्रकारची इथे तसदी निर्माण होत नाही. धावसंख्या धावपळकावर 2 ने पुढे सरकते 10. गोलंदाज तयार ओव्हर द विकेट. इथे मात्र फुल टॉच चेंडू आहे, ड्राईव्ह केलेला आहे अगदी समोर व्ही शेप मध्ये केले. काय जबरदस्त क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, लॉंग ऑफ सीमारेषेवर होते. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक लॉंग ऑफला गेला आणि त्या ठिकाणी त्याने चेंडूची अडवणूक केली. सिंगल जिथे होती तिथे डबल केली, मात्र डबल घेतली दोन्ही फलंदाजांनी आणि आपल्या संघासाठी काही धावा नक्कीच त्या क्षेत्ररक्षकाने वाचवल्या. 2 धावांनी धावसंख्या धावपळकावर 12 लागलेली आहे. गोलंदाज तयार. हा चेंडू फुलटो आहे, पुन्हा एकदा व्ही शेप मध्ये खेळले होते परंतु बॉलरच्या अगदी समोर चेंडू होता. त्यानंतर इथे मात्र पाहतोय आपण धावबाद तर निश्चित झालेले. कुठला फलंदाज धावबाद झालेला आहे मात्र ते ठरवतील पंच. क्लिअर कट इथे धावबाद तर आहेच परंतु नक्की पॅवेलियनचा रस्ता कोणाला पकडायला लागेल.
पाहू शकता आपण ॲक्शन रिप्लेमध्ये. यश स्ट्राईक एंडचा जो बॅटमन होता ना की जो ज्या ठिकाणी बाद केलं होतं यष्ट्या उडवल्या होत्या त्याच एंडचा फलंदाज इथे होतोय. बाद आणि धावसंख्या धावफलकावर एकनी पुढे सरकते धावसंख्या होते 13. नंतर मात्र ट्रॅक आता बदललेला आहे. ओव्हर द विकेट गोलंदाज इथे गोलंदाजाचा ट्रॅक मात्र बदललेला नाही. अगदी परफेक्ट लाईन आपण पाहतोय. खोल टप्प्याची लाईन होती आणि त्या ठिकाणी समोर अगदी खेळले होते फलंदाज. दोन धावा कम्प्लीट रन केली हिरण बन गे वापर. नक्कीच दोन धावा पूर्ण आणि दोन धावाने धावसंख्या धावपळकावर लागते ती 15. आज गणेश जयंतीचं पर्व आहे मित्रांनो. येस आणि खरं तर आज गणेश जयंतीची धामधूम. आजच्या दिवशी गणपती गजानन जन्माला आले. पार्वती माईने जेव्हा आपल्या अंगावरील मळ काढून त्याचा बाळ गणेश बनवलं त्याला समोर अगदी ठेवलं गुहेच्या आणि म्हणाली की मी जोपर्यंत अंघोळ करून बाहेर येत नाही या गुहेच्या द्वारावर तुने रक्षण करायचं, तुझ्याकडनं रक्षण झालं पाहिजे. त्यानंतर ते बाळ तिथे राहिलं उभं. जगाचे नायक शंभू शिवशंकर आले तिथे. अगदी त्यांनाही सोडत नव्हते, त्याला माहीतच नव्हतं की हे आपले वडील आहेत किंवा आपले पिताश्री आहेत. आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये घमासान असं युद्ध झालं. शंकराने त्रिशूलाचा वापर केला, त्याचं मुंडकं कुठंतरी दूर जंगलात जाऊन पडलं आणि त्यानंतरची कहाणी लगेच आपल्यापर्यंत पोहोचवते. परंतु हा चेंडू फुलटॉस आहे. नक्कीच पुन्हा एकदा आपण पाहतोय लाईन आणि लेंथ अगदी फुलर लेंथ होती. सिंगल आली, सिंगलच्या मदतीने धावसंख्या धावपळकावर. दोन षटकांच्या समाप्तीनंतर होत आहेत 16-16. जिंकण्याचा जर विचार केला तर अजूनही 44 धावांची आवश्यकता आहे. 22च्या सरासरीने 12 चेंडूमध्ये 44 धावा कराव्या लागतील प्रचित 11 खांडपे या संघाला. त्यानंतर शंकर आणि गजाननाचं गणपतीचं युद्ध झालं. गणेश त्यांचं नाव होतं आणि ते शंकराने त्रिशूलाने शिर जेव्हा उडवलं आणि त्यानंतर पार्वती बाहेर आली ती तिला माहीत पडलं की आपला बाळ इथे मृत्यूत पडलेला आहे. त्यानंतर तिने आकाश पाताळ एक केले. सर्व देवदेवता शंकराजवळ आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, हे बाळ आता आपल्याला जिवंत करावंच लागेल, नाहीतर धरतीचा विनाश अटल आहे. त्यानंतर शंकराने आपल्या गणांना पाठवले. गणांना कुठेही ते शिर मिळालं नाही. आणि त्यानंत्र मात्र त्यांनी सांगितलं की मी हे त्रिशूल सोडतोय, या त्रिशूलाच्या समोर जो पहिला प्राणी येईल त्या प्राण्याचं शिर या बाळाला लावलं जाईल. आणि त्यानंतर त्यांनी त्रिशूल फेकल्यानंतर हत्ती समोर आले. हत्तीचं जे शिर होतं ते मग रिटर्न आलं आणि त्या बाळाच्या धडावर लावलं गेलं. आणि तेव्हापासून गजानन, गज म्हणजे हत्ती आणि आनंद म्हणजे शरीर चेहरा म्हणजे गजानन असं तेव्हापासून नाव पडलं. आणि आजचा तो पवित्र दिवस होता आणि त्याच पवित्र दिवसाचं आज महात्म्य जर बघितलं तर आजचा दिवस आपण साजरा करतोय. निखिल गोलंदाजीसाठी सुरुवात करेल. आज गणेश चतुर्थीच्या पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. निखिल गोलंदाजीसाठी 12 चेंडू 22 धावांची इथे आवश्यकता आहे. ओव्हर द विकेट गोलंदाज इथे मात्र पहिला चेंडू. बॅटवर व्यवस्थित चेंडू आलेला नाही. फाईन लेगचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कसरत करतोय. अगदी आपल्या संघाला विजय प्राप्त करून देण्यासाठी एक एक धाव वाचवणं मोलाचं आहे असं माहीत आहे त्या क्षेत्ररक्षकाला. आणि त्या अनुषंगाने झोकून दिलं होतं स्वतःला. एक सिंगल आली, सिंगलच्या मदतीने धावसंख्या धावपळकावर लागली ती 17. इथून पलटके वार करावा लागेल, ट्रॅक बदलावं लागेल फलंदाजांना, कारण मोठ्या फटक्यांची नितांत आवश्यकता झालेली आहे खांडपे संघाला. परंतु चेंडू बघा व्यवस्थित बॅटवर येत नाही, अगदी प्रॉपर टायमिंग होत नाही. मिडल ऑफ बॅट चेंडू नक्कीच येत नाही आहे. आणि त्यासाठी खास करून गोलंदाजाने जे प्रयत्न केलेत ना, ते गोलंदाजांचे प्रयत्न खूप यशस्वी ठरत आहेत. पहिल्या षटकात आपण बघितलं विशाल पाटीलने फक्त 2 धावा देत 1 फलंदाज बाद केला होता. दुसऱ्या षटकात अतिशने 14 धावा दिल्या.
परंतु तरी सुद्धा दोन्ही षटक ही नपितुली ठरली सावंदे संघासाठी. गोलंदाज तयार, लेफ्ट आर्म राऊंड द विकेट. ओ इथे मात्र वेगवान चेंडू शफल क्रॉस झाले होते फलंदाज. जबरदस्त आपण वेग पाहतो या चेंडूमध्ये, सरळ चेंडू निघून जातोय यष्टीरक्षकाकडे. भन्नाट वेग आहे पहिला जो गोलंदाज होता विशाल पाटील आणि त्यानंतर हा निखिल. काय गोलंदाजी करतोय, हा फुल टॉस आहे, फुल टॉसला स्वांग केलेला आहे. क्षेत्ररक्षक मात्र त्या ठिकाणी तैनात. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी करतोय, धावा काही निश्चितच वाचवतोय. परंतु आता असं वाटतंय की कुठे ना कुठे नक्कीच आशा अपेक्षा सोडली आहेत की काय, कारण 9 चेंडू आणि जिंकण्यासाठी अजूनही 42 धावांची आवश्यकता आहे. असं वाटलं नव्हतं एकतर्फा सामना होईल. खांडपे संघाने मात्र लढत देणं जी अपेक्षित होती ती लढत खांडपे संघाकडून बघायला मिळत नाहीये. सॉरी, 8 चेंडू 42 धावांची गरज आहे, चुकीची दुरुस्ती. हाफ टॅकर, मात्र पुन्हा एकदा फाईन लेगचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चांगले क्षेत्ररक्षण करतोय. सिंगल शिवाय काही मिळणार नाहीये. खर तर आज बॉल अँड बॅटचा कॉम्बिनेशन व्यवस्थित झालेलंच नाहीये. मोठा फटका जर एक सोडला नक्कीच दुसऱ्या षटकात जो पहिल्या चेंडूवर आला होता तो एक फटका सोडला तर कुठे ना कुठे आपण पाहतोय की पूर्णपणे निष्प्रभ ठरलेले आहेत फलंदाज. पुन्हा एकदा त्याच ठिकाणी चेंडू आणि सिंगल कम्प्लीट. वेलकम, सुस्वागतम सन्माननीय प्रमोदजी म्हात्रे दादा, आपलं हार्दिक स्वागत आहे या स्पर्धेसाठी, ज्यांनी तब्बल 5000 रुपयांचं आर्थिक सहकार्य दिलेला आहे. आणि आयोजकांच्या खांद्याला खांदा लावून अगदी या स्पर्धेमध्ये ते साथ देत आहेत. खरं तर या गावामध्ये कसोटी क्रिकेटची खूप आवड नक्कीच प्रमोददादा म्हात्रे यांना. प्रभाकर पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या स्पर्धेचे करता धरता, या स्पर्धेचे फोकसमॅन, या स्पर्धेचे सर्वे सर्वा राजेश धाकल्या पाटील माजी सरपंच हे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. बाय द वे, शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकामध्ये धावा करायच्या त्या तब्बल 39. आणि या स्पर्धेमध्ये असं घडलं नाही नक्कीच 39 धावा जिंकायला असताना कुठला संघ किंवा 30 वर असत 25 वर असत कुठला संघ विजयी या स्पर्धेमध्ये ठरलेला नाही आहे. रात्री 3 ते 4 वाजता आपण बघितल्या 72 77 77 धावा या स्पर्धेमध्ये झालेल्या आहेत. मात्र कुठे ना कुठे जसजशी विकेट थोडीशी रफ होत चाललेली आहे तसतसे गोलंदाजांना इथे नक्कीच चांगली मदत मिळत आहे गोलंदाजीसाठी. पहिल्या दुसऱ्या दिवसात काय षटकारांचा चौकारांचा पाऊस पडला होता आणि जर विचार केला तर त्या चौकार षटकारांवर खेळाडूंनी पैसाही तितकाच अगदी कमावला असं म्हणूया आपण. गोलंदाज तयार, राऊंड द विकेट, शॉर्ट रन अपनी गोलंदाजी. वाईड येतोय गणेश पाटील यांचा इशारा. शॉर्ट पॉकेट ऑफ डायनामाइट एक काल ज्यांनी गाजवला पिंपलगर संघासाठी, समीर पिंपलगर या संघासाठी नक्कीच तेच बॅट्समन आपण पाहतोय पंचांच्या भूमिकेत. इथे मात्र पुल केलेला आहे, लूज चेंडू होता परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आणि फलंदाज होते बाद. नगर संघाचे बऱ्याच फॅन फॉलोअर्स आहे आणि त्यामध्ये प्रमोद पाटील, प्रमोद शांताराम पाटील यांनी गेली कित्येक दिवस म्हणजे जवळजवळ 6 रजनी इथे येऊन प्रत्येक दिवशी सोनाई वडू नगर संघाचा हौसला वाढवला आहे. त्याबद्दल यस, आणि ते मातोश्री ग्रुपचे मेंबर आहेत आणि मातोश्री ग्रुपकडून या स्पर्धेसाठी तब्बल 2000 रुपयांचं आर्थिक सहकार्य लाभलेलं आहे. थँक्यू सो मच प्रमोदजी पाटील. राऊंड विकेट, गोलंदाज तयार, शॉर्ट पिच चेंडू आहे, पुल केलेला आहे. इथे मात्र दिवा विस्ताना मोठा व्हावा तसा आपल्याला प्रकार पाहायला मिळतोय. अगदी शेवटच्या षटकात या ठिकाणी लागतोय एक चांगला षटकार.
बॅट्समननं कुणालने नक्कीच षटकाराने सुरुवात केली, ह्या बॅटरला ठेवला कुठे होता की नक्कीच प्रेक्षकांना प्रश्न पडलेला आहे, कारण अगदी पहिल्या चेंडूपासून त्याने सुरुवात केलेली आहे. टायमिंग प्रॉपर होतं आणि फुटवर्कही अतिशय लाजवाब होतं. षटकाराने धावसंख्या पुढे सरकलेली 28-32 अजूनही आवश्यकता आहे. ते थोडासा ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू, स्विंग आहे, स्पिन आहे गोलंदाजाकडे. खरं तर रेग्युलर क्रिकेटमध्ये सध्या स्पिन गोलंदाजी खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. आमच्या 40+ क्रिकेटमध्ये स्पिन गोलंदाजी अजूनही जिवंत आहे. जिवंत म्हटली तर अगदी रेग्युलरपासून ते खेळत आलेले आहेत. इथे मात्र पाहतोय आपण गोलंदाज थोडासा निराश आहे, म्हणजे ऐज लागून नक्कीच यष्टीरक्षकाकडे गेला होता चेंडू आणि यष्टीरक्षकाने कुठे ना कुठे चूक केलेली आहे. मात्र आता चुका जरी झाल्या तरी काही फरक पडणार नाही आहे. खरं तर ज्या चुका व्हायच्या त्या झाल्या खांडपे संघाच्या. खांडपे संघाने पार्टनरशिप व्यवस्थित केली नाही आणि जरी पार्टनरशिप झाली तरी त्यांना मोठे फटके आले नाही. ह्या महत्त्वाच्या चुका त्यांच्याकडून झाल्या. हा ट्रॅक आहे, इथे मात्र पुन्हा एकदा खेळून काढलेला आहे स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर षटकार. आणि अशा प्रकारे आपण पाहतोय की हा सामना संपलेला आहे. सावंदे स्पोर्ट्स सावंदे संघाने हा सामना आपल्या खिशात घातलेला आहे, परंतु खांडपे संघाला लढत देता आलेले नाही. परंतु या ठिकाणी आपण आलात, या स्पर्धेमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल जय सोनोई वडूनगर संघातर्फे आपलं खूप खूप आभार. येस, पहिला वाईड, यस एक चेंडू आहे, सॉरी पंच. खरं तर इथे आमचे स्कोरर चेंज झाले, थोडीशी नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो. आपण पाहताय जय सोनाई वडूनगर आणि राजेश धाकल्या पाटील आयोजित मान्यश्री सुरेश बाबा बाळ्यामामा मात्रे चषक, स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या स्मरणार्थ आपण ही स्पर्धा पाहतोय. पाहू शकता आपण हे व्यासपीठ, नक्कीच राजेश धाकल्या पाटील, प्रमोददादा म्हात्रे, प्रभाकर पाटील, खरं तर जय सोनई वडूनगर संघाचे व्यवस्थापक कोच आहेत. हा चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता, मात्र इथे येस एका हातामध्ये झेल आणि नक्कीच खुश झाला असेल तो क्षेत्ररक्षक.